अरे माझ्या बाळा, तू आज दुःखी आहेस, थकलेला आहेस, मनाने कोसळलेला आहेस, हे मला माहीत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, दुःख कधीच कायमचे नसते. जे आले आहे ते जाणारच आहे. मानवाचे जीवन म्हणजे सुखदुःखाची सरमिसळ. जशी रात्र येते तशी सकाळही येतेच. पण मनुष्य दुःखात असताना हे विसरतो. तेव्हा तो प्रश्न विचारतो, देवा, माझ्यावरच हे का? अरे वेड्या, मी कधीच तुझ्यापासून दूर गेलेलो नाही. फक्त तू माझ्यावरचा विश्वास डळमळीत करू लागतोस. दुःख येते ते तुला तोडण्यासाठी नाही, तर तुला घडवण्यासाठी येते. जसा सोन्याला आगीत टाकल्याशिवाय त्याची शुद्धता कळत नाही, तसाच मनुष्यही संकटातच खरा मजबूत होतो. म्हणूनच मी म्हणतो, दुःख आले तरी खचू नकोस. विश्वास हा असा दीप आहे, जो अंधारातही वाट दाखवतो. तू माझ्यावर विश्वास ठेवशील, तेव्हा परिस्थिती बदलायला वेळ लागेल, पण तुझ्या मनातील शांतता लगेच मिळेल. आणि ज्याच्या मनात शांतता आहे, त्याला कोणतेही दुःख हरवू शकत नाही. लोक साथ सोडतील, नाती बदलतील, अपेक्षा तुटतील. पण माझा हात कधीच तुझ्या हातातून सुटणार नाही. फक्त एकच कर, रडतानाही माझं नाव घे, थकतानाही माझ्यावर भरोसा ठेव. लक्षात ठेव, आजचे अश्रू उद्याच्या हास्याची बीजे असतात. आजचे दुःख उद्याच्या आनंदाचा मार्ग तयार करते. अरे माझ्या लेकरा, जेव्हा तुझ्या आयुष्यात दुःख येते, तेव्हा तुला असे वाटते की सगळे दरवाजे बंद झाले आहे. तू एकटाच उरलास आहेस. पण त्या क्षणी लक्षात ठेव, मी तुझ्या अगदी जवळ उभा आहे. तू रात्रभर जागा असतोस, मनात प्रश्नांची गर्दी असते, डोळ्यात अश्रू असतात. लोकांना तुझं हसू दिसतं, पण तुझं दुःख कोणीही पाहत नाही. अशा वेळी तू म्हणतोस, स्वामी, तूही मला विसरलास का? अरे मूर्खा, मी तुला विसरणं म्हणजे स्वतःलाच विसरण्यासारखं आहे. दुःख माणसाला आतून रिकाम करत नाही, तर त्याला खोल बनवतं. तू जेव्हा खाली वागतोस, तेव्हा माझा आशीर्वाद तुझ्यावर अधिक झुकतो. कारण नम्र मनावरच कृपा उतरते. काही वेळा मी तुला लगेच उत्तर देत नाही. कारण तुला उत्तर मिळण्याआधी विश्वास शिकवायचा असतो. तू माझ्या पायाशी बसून थोडा संयम धरलास, तर हे दुःखच तुला नवीन दिशा दाखवेल. तू आज हरलास असं वाटत असेल. पण लक्षात ठेव, ही हार नाही, ही तयारी आहे. मी तुझं भविष्य घडवत आहे, आणि ते घडताना थोडी वेदना होणारच. म्हणून रड, पण विश्वास सोडू नकोस. थक, पण माझं नाव सोडू नकोस. कारण ज्याच्या ओठांवर माझं नाव आहे, त्याचं आयुष्य मी स्वतः सांभाळतो. मी आहे. आजही आहे. उद्याही असेन. दुःख तात्पुरतं आहे, पण माझं संरक्षण कायमचं आहे.